समावेश आहे, तर नक्की तुम्ही जॉईन व्हा आणि छान छान व्हिडिओज पहा. तसेच माझं रोज लाईव्ह असतं, तर त्यालाही जॉईन होता येईल. आणि मी कोकणातली असल्यामुळे कोकणातले छान लोक या लाईव्हमध्ये सामील आहेत, तर तुम्हीही होऊ शकता आणि कोकणातली माहिती तुम्हाला या चॅनलवर मिळू शकते. तर पटापटा सर्वांनी जॉईन व्हा. कोकणची प्रीती या आपल्या चॅनलला जॉईन नक्की व्हा. कमेंट करा मंडळी, कमेंट करा. कमेंट करा सर्वांनी. गुरुनाथ दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं. काल तुम्ही लाईव्हला आला आणि कुठे गेलात लगेचच? नमस्कार गुरुनाथ दादा, जय गोरोबा काका. एक नंबर लाईक डन म्हणताय. थँक्यू सो मच गुरुनाथ दादा. कसे आहात तुम्ही? जेवण झालं का तुमचं? जेवलात का? नक्की सांगा गुरुनाथ दादा. ठाण्याला गरमी वाढली आहे की नाही? मंडळी पटापटा कमेंट करा सर्वांनी. जॉईन व्हा चॅनलला. कोकणची प्रीती या आपल्या चॅनलला नक्की जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. सागरी किनारा ओल्या नदीत भारा, हा सागरी किनारा. हो आता जेवण झाले. ओके दादा. मग आज काय स्पेशल होतं गुरुनाथ दादा? ला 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 ला. मंडळी पटापटा चॅनलला जॉईन व्हा. कोकणची प्रीती या लाईव्ह मध्ये सध्या आपल्या महाराष्ट्रात थोडीशी बिकट परिस्थिती सुरू झाली आहे, ती म्हणजे गॅस सिलेंडरची. तर गॉडफादर नमस्ते गॉडफादर, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीती या आपल्या चॅनलमध्ये. शाकाहारी जेवण गुरुनाथ दादा म्हणतात. ओके, शाकाहारी जेवण जेवलात का? छान छान छान. मी पण आज शाकाहारी जेवण आहे. मसूरची डाळ, मशरूमची भाजी आणि राईस. गॉडफादर म्हणतात डॅम्बिस माणसं. गॉडफादर तुम्ही डॅम्बिस आहात. मठात जाऊन लपलाय का? मठातला जाऊन लपलाय का? प्लीज सर्वांनी पटापटा लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. आणि मेन म्हणजे भरत दादा नमस्कार. खूप स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या कोकणची प्रीती या चॅनलमध्ये. तर सध्या असं वातावरण झालंय की गॅस सिलेंडर वगैरे भेटत नाही आहेत कोणाला. म्हणजे शहरासारख्या ठिकाणी काय म्हणतात ते भरपूर गैरसोय होऊन राहिली आहे काही लोकांची. गॉडफादर म्हणतायत कोकणची माणसं आणि शाकाहारी कसं काय बुवा? हा चालते की पोटासाठी. पोटासाठी हो दादा, पोटासाठी. म्हणजे काय झालं माहितीये, कंटाळा आला ना. म्हणजे मंडेला आम्ही नॉनव्हेज खाल्लेलंच. तर एकादशी होती, आम्हाला माहित नव्हतं. त्यामुळे सागर दादा हाय ताई, जेवले का तुका? सागर दादा नाही रे जेव, मी जेवतले आता, जेवण बनला. भारत दादा म्हणतायत हाय कोकण. भारत दादा जेवण झालं का विचारतात. जेवण बनलंय, जेवायचं आहे. भारत दादा तुम्ही जेवलात का? गॉडफादर म्हणतायत चुकीची माहिती आहे, गॅस सगळीकडे मिळतोय, लोक उगाच गर्दी करत आहेत. हा ते तर आहेच, पण खूप लाईन लावावी लागत असेल सध्या. म्हणजे ही एक अफवा पण असू शकते. म्हणजे यावर अजून काय क्लिअर उत्तर भेटलं नाहीये. अफवा पण असू शकते किंवा हे एक काय म्हणतात ते, एक लॉजिक आहे जेणे करून लोकांची गर्दी होईल आणि पुढच्या साठवणुकीसाठी लोक भरपूर पैसे घालून गॅस घेतील. हे पण एक असू शकतं. पण म्हणायला गेलं ना तर कोणत्याही वेळी एक लक्षात ठेवा, आपण जेव्हा युद्धाच्या काळातही म्हणा किंवा लॉकडाऊनच्या वेळी आपल्याला गाव आठवतो. तर असं असेल तर आपल्या गावी पळा, टेन्शन घेऊ नका कुठल्या गोष्टीचं.
गॅस बुकिंग केला की 2 ते 3 दिवसात मिळतोय ना. ओके, आम्हाला पण मिळाला इकडे. पण मला मुंबईचं वगैरे म्हणते की सध्या गॅस जास्त दरात मिळत आहेत असं वाटतंय मला. बाहेर ब्लॅक लोक ह्या भीतीने ब्लॅकमध्ये घेऊन सिलेंडर भरतायत जास्त पैसे देऊन. सागर दादा म्हणते ताई मालवणी येत नाही मला, तुझ्याकडूनच शिकतोय. सागर बाबा तू शिकणार बघ, तुला नक्की येणार मालवणी. मी शिकवतोय तुका. सागर दादा तुका जर माका विचारूचं असत ना, काय गो ताई जेवलीस का, तर काय म्हणणार? काय गो ताई जेवलस काय? काय म्हणणार तू? काय गो ताई जेवलस काय? असं. ताई मालवणी येत नाही मला, तुझ्याकडूनच शिकतोय. ओके, गॉडफादर म्हणतायत लोक पॅनिक होऊन काही नाही ते करत आहेत. येस, हेच म्हणायचंय मला की लोक म्हणजे त्या गोष्टीचं टेन्शन घेऊन गर्दी करतायत आणि जास्त किमतीमध्ये गॅस भरून घेत आहेत आणि स्वतःचा लॉस करतायत. गुरुनाथ दादा म्हणताय आता मी गरीब लोकांचा फ्रीज बनवतो. वाव यार दादा, खरंच त्या फ्रीज मधलं पाणी ना कुठेच भेटणार नाही, कुठेच भेटणार नाही. खरंच खूप भारी. गॉडफादर म्हणतायत तसं नाही तायडे, लोक उगीच लाईन लावत आहेत त्यामुळे सिस्टीमवर लोड पडतोय व म्हणून गोंधळ वाढतोय. बरोबर बरोबर. संकेत पेंडुरकर, हाय संकेत दादा नमस्कार, कुठून आहात आपण? लाईक 3 नंबर, थँक्यू. संकेत दादा कुठून आहात आपण? खैसून असाय तुम्ही संकेत दादा? मालवणीमध्ये विचारलंय तुम्हाला. संकेत दादा खैसून असाय? गॉडफादर म्हणते भारतात निगेटिव्ह गोष्ट खूप फास्ट पसरते व हीच गोष्ट लोकांना समजेन. आणि जर चांगली असेल तर म्हणजे जर एखादी गोष्ट चांगली असेल ना तर ते समजायला वर्ष जातं, आणि एखादी गोष्ट खोटी असेल अशी अशी चुटकी मध्ये पसरते. हेच आहे कलियुग, घोर कलियुग. संकेत दादा म्हणते मालवण. ओ माय गॉड, कोकणातलो दादा दिया. संकेत दादा तू कोकणातलो? तुझा आडनाव वाचून ना माका वाटला की तू कोकणातलोच असतलं. पेंडुरकर. खूप छान संकेत दादा, मी पण कोकणातलाच असतोय, सिंधुदुर्ग जिल्ह्यातला. गुरुनाथ दादा म्हणता लाईक करा पटापटा. येस मंडळी, लाईक करा पटापटा, लाईक करा, सर्वांनी लाईक करा. ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. संकेत दादा म्हणते ओम साईराम, ओम साईराम. संकेत दादा हो म्हणते. संकेत दादा नक्की चॅनलला जॉईन हो. मी कोकणातले छान कल्चरल व्हिडिओ, तसेच मी सध्या जम्मू काश्मीरला असं तर इकडचे टुरिस्ट प्लेस दाखवतोय, तर नक्की एकदा माझ्या चॅनलला व्हिजिट कर, बघ, आणि आवडल्यास नक्की लाईक चॅनलला जॉईन कर. बेल आयकनवर क्लिक कर, माझं रोज लाईव्ह असतं. गॉडफादर म्हणतात चांगली असेल तर कोणाला पटणार नाही, खोटी बातमी असेल तर लगेच पटते. हा बरोबर आहे हे. अनिकेत पारकर, हाव गोयाचो. मग त्याला काय म्हणायचं? तुम्ही गोयाचो, मी कोकणातलो. माका गोयाची भाषा हाव ना. माका गोयाची भाषा हाव ना. तुमका हाव, माका मालवणी हाव. गॉडफादर म्हणतो अजून वॉच टाइम किती आहे? अजून आहे दादा, खूप करायचं आहे वॉच टाइम. गॉडफादर म्हणताय. सागर दादा म्हणतोय ताई लाईक केलं, कसं बोलायचं? गो ताई लाईक केलंय. गो ताई लाईक केलंय असं बोलायचं. मंडळी पटापटा सर्वांनी कमेंट करा. सर्वांचे पटापटा कमेंट येऊ दे, लवकरात लवकर कमेंट करा सर्वांनी. फक्त 4 लाईक्स झालेत. काय यार, फक्त ओनली 4 लाईक्स. हाव गोयेचो आशेलो, मी कोकणचा आशेलो. हाव कोकणचा आशेलो. माझ्या चॅनलला तू जॉईन करतलो? माझ्या चॅनलला तू जॉईन करतलो? हाव कोकणचा प्रीतिया. हाव चॅनलचं नाव कोकणचा प्रीतिया. ओके अनिकेत दादा हाव. ओके. जमता माका मा? हाव जमता मा? कोकणी भाषा जमता मा? होय. अनिकेत दादा प्रॉपर कोकणात ह्याच्या गोव्याचंच असेल का ती?
मंडळी पटापट कमेंट करा. कोकणची प्रीती या चॅनलला जॉईन व्हा. गाव कोणता? गाव कोणता? गाव इथं नाही सांगू शकत, पण मी सिंधुदुर्गातलाच असं कुडाळ तालुका. मी नाशिकचं असेलो ताई. सागर दादा नाशिकचं असेलो. अरे वा, सगळ्यांची सागर दादा इथं तर मला वाटतं तुला सगळ्या भाषा म्हणजे शिकायला भेटणार आहेत, है ना? हो सागर, हाव नाशिकचो, मी कोकणचो. अनिकेत दादा म्हणते हा जमतेला तुका थोडा. येस येस, रोज जमा गोया माका तू शिकव अनिकेत दादा. भरत दादा म्हणते सावंतवाडीचा. पट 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 लाईक करा पटापट. मंडळी यार लाईक करा. 4च लाईक झालेत मंडळी. तुम्ही किती जण आता लाईव्ह पाहताय? प्लीज लाईक करा. हो ताई, प्लीज लाईक करा चॅनलला, कमेंट करा. सोनावळा खंडाळा कोल्हापूरचा पन्हाळा. कुठून आहात तुम्ही सर्वजण? कमेंट करून नक्की सांगा. बाकीचे कुठून आहात? नवीन असाल तर प्लीज चॅनलला जॉईन व्हा. सागर दादा म्हणतोय हो ताई. सागर दादा तू शिकतल मालवणी भाषा, कोकणी भाषा तू शिकतल. केलं लाईक. ओके, सागर दादाने तर केलंय लाईक. संकेत दादा नक्की चॅनलला जॉईन हो आणि लाईक कर. भरत दादा लाईक करा चॅनलला. अनिकेत दादा चॅनलला लाईक कर आणि जॉईन हो प्लीज. तुझं आडनाव कित्याक? आडनाव नाही सांगू शकणार लाईव्हवर बाबा. लाईव्हवर सांगा शकणार नाही. मग कम्युनिटी गाईडलाईन बी येतलो, स्ट्राईक येतलो, मग माझा लाईव्ह बंद. अनिकेत दादा म्हणताय केलो लाईक केलो, मग चॅनलला जॉईन केलो. चॅनलला पण जॉईन कर अनिकेत दादा. कोकणातला हाव वाय सपोर्ट करता लाव. वॉच टाइम नाही सांगितलं हो दादा, अजून खूप वॉच टाइम करायचा आहे माझा. मध्ये मध्ये मी स्किप करते ना लाईव्ह, त्यामुळे वॉच टाइम नाही झालाय माझा. मग सांगून मला लाजवू नका. हसाल मला तुम्ही, हसाल मला तुम्ही माझा वॉच टाइम बघून. गॉडफादर. जेव्हा माझं चॅनल मॉनिटाईज होईल ना तेव्हाच मी सांगतलंय. मी आलो ना आता लवकर मोनो करूया चॅनल, पण लोकांपर्यंत पोहोचणंच नाही ना माझं. अहो गॉडफादर दादा, पहिलं लाईव्ह माझं खूप चांगलं चालत होतं. सध्या मी मध्ये मध्ये स्किप घेतली ना, चांगले व्ह्यूज येतच नाहीयेत लाईव्हला. सध्या खय असाल तुम्ही? जम्मू काश्मीरला असायस अनिकेत भावा. सागर ताई छान मानवली बोलतेस. थँक्यू सागर दादा. पहिल्यापासून लहान असल्यापासून मालवणीच बोलतोय, त्यामुळे रोज 100 लाईक होणार तुझे. होत नाहीयेत ना दादा. म्हणजे एकदाच झाले म्हणजे 100 लाईक्स, पण चांगले व्ह्यूज भेटायचे प्रत्येक लाईव्हला. 1.3K 1.6K असे व्ह्यूज असायचे. पण सध्या माझं लाईव्ह नवीन लोकांपर्यंत पोहोचतंय, पण व्ह्यूज कमी आहेत. अनिकेत दादा म्हणते जम्मू काश्मीरात कित्या मिस्टर इकडे कामा कसत भावा. मैं हूं ना. ओके गॉडफादर दादा, माझं लाईव्ह सर्वांना शेअर करा जेणेकरून जॉईन होतील सर्वजण. अनिकेत दादा म्हणते परमनंट राहिलेलात? नाही, अजून 1 वर्ष आहोत, मग इथून कलटी. काका मुरकुंडे नमस्कार. काका नमस्कार, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे कोकणची प्रीती या चॅनलमध्ये. काका तुम्ही कुठून आहात? काका तुम्ही कुठून आहात? नमस्कार सर्वांना. ठीक आहे, ओके ठीक आहात का? चॅनलला नक्की जॉईन व्हा. सबस्क्राईब करा चॅनलला सर्वांनी. ज्यांनी सबस्क्राईब नाही केले त्यांनी नक्की करा. गॉडफादर म्हणजे डोंट वरी, गॉडफादर इज हियर. आप क्या करोगे मेरे लिए गॉडफादर, क्या कर सकते हैं?
ठीक आहे. कन्नड तालुका, संभाजीनगर जिल्हा. ओके, संभाजीनगर वरून बोलताय का? कन्नड तालुका. खूप छान काका दादा, सॉरी काका, तुम्ही माझ्या चॅनलला नक्की जॉईन व्हा. आपलं रोज लाईव्ह असतं, 3 टाइम असतं, पण आज मी सकाळचं स्किप केलं, दुपारी घेतलं, आता संध्याकाळी पण असेल. वातावरण कित्येक तिथले वातावरण मस्त असं रे दादा. सध्या इकडे गरमी नाही मस्तपैकी. मी फॅन पण नाही लावू काय बघ, असा वातावरण असं इकडे. भारत दादा म्हणतात बाय बाय. कशाक दादा, बाय कशाक करताय, बोला की हो. फक्त फोकस ठेवायचा आहे, 100 लाईक झाले पाहिजे. येस, इथं 5 लाईकच्या वरच जात नाहीयेत. आज काय झालंय काय, लाईव्ह पोचतच नाहीये लोकांपर्यंत. मंडळी पटापट लाईक करा सर्वांनी, कमेंट करा. भरत दादा म्हणते कामवर आहे म्हणून नंतर बोलतो. सर्वेश दादा म्हणताय हॅलो हॅलो. काका म्हणताय जेवण झालं का? हो काका, जेवण झाले, पण जेवायचं आहे. हॅलो मिस्टर निखिल. नो आवाज, आवाज नाहीये का? गेला माझा आवाज. म्यूट केलं रे भावा. अनिकेत दादा म्हणतोय खय तुझो घो काम करता. अरे भावा, आता माझं घोवापर्यंत किती रे जातं, सगळ्यांना नाही सांगत बसणं. ए उंडी, हॅलो उंडी, यू उंडी. आय एम नॉट उंडी, आय नो दॅट युअर लँग्वेज. अनिकेत दादा म्हणते जेव झालो. नाही जेवक नाही रे अजून. प्लीज पटापट लाईक करा सर्वांनी, लाईक करा, लाईक करा. कोकणच्या प्रीती याला लाईक करा. उंडी म्हणजे काय मला माहिती आहे का? कुंडी माहीत आहे मला. प्रतीक द गव्हर्नमेंट सर्वंट. कोणता गेम, कोणता खेळायचा? जनरल नॉलेजचा खेळू आपण. ओके, मी जी के क्वेश्चन विचारणार त्याचे आन्सर तुम्ही देणार. ओके, इट्स तामिळ लँग्वेज. ओके, युअर तामिळ लँग्वेज, बट आय डोंट नो तामिळ. आई प्रेफर हिंदी लैंग्वेज. ओके, आप हिंदी में बोल सकते हो, मैं हिंदी में जवाब दे सकती हूँ, आंसर दे सकती हूँ. प्रतीक म्हणतोय कोणता गेम विचार कर. आपण जनरल नॉलेजचा खेळूया. प्रशांत दादा म्हणताय पारू, आईस्क्रीम, वॉटरमेलन, केक, मँगो. प्रशांत दादा. कृष्णा दादा म्हणताय हाय ताई, मी कृष्णा. जेवण झालं का ताई? नाही हो कृष्णा दादा. प्लीज सर्वांनी लाईक करा पटापटा. जम्मूत किती फामात असा, कामात असा, जम्मू किती कामात असा. निकेत दादा हे सगळं नाही सांगू शकत रे. प्रतीक म्हणतोय माझं गाव रायगड आहे, पण मी दिल्ली मंत्रालयात काम करतो. वाव,
प्रतीक, वाव, तू कोकणातला आहेस का? मी पण कोकणातली आहे आणि दिल्लीत कामाला आहेस मंत्रालयात. व्हेरी नाईस यार, खूप छान. भेटू कधीतरी दिल्लीत. आम्ही दिल्लीवरूनच सध्या फिरतो. आम्ही जम्मूला आहोत इकडे. खूप छान दादा, प्रतीक दादा, खरंच खूप बरं वाटलं. उंडी मीन्स सिस्टर. ओके, उंडी मीन्स सिस्टर. ओके ओके. हेलो. और ब्रदरला काय, ब्रदर को क्या बोलते हैं? ब्रदर मीन्स. अनिकेत दादा म्हणते ऍपल. अनिकेत दादा ऍपल पाहिजे का? तुम्ही शिक्षक आहात का? नाही रे दादा, मी हाऊसवाईफ आहे. मी हाऊसवाईफ आहे. प्रशांत दादा, परू कुठे असुला? परू ड्रॉइंग कर तुला. हा हा, ती कोकणी बोलते. येस, मी कोकणी बोलते. संदीप दादा म्हणते हाय प्रीत्या, कशी असस? मी मस्त असे संदीप दादा. चिरागनी म्हणते जय ताई, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र. ओके. अंगरू, हॅलो अंगरू. हॅलो अंगरू. हाय अंगरू. अनिकेत दादा म्हणते फाबत मोंजे, मोंजे फेमस. अरे अनिकेत दादा, हे काय आहे फामद मोनजे फेमस? संदीप दादा, आज काय स्पेशल जोक केला? आज मी केलंय मशरूमची भाजी, डाळ आणि भात. चिराग नाही ताई, मी आलो, मला ओळखली का? नाही दादा, ओळखत नाही मी तुम्हाला, तुम्ही येत नाही ना लाईव्हला, त्यामुळे. चिराग दादा म्हणते ताई, तुला आणि तुझ्या फॅमिलीला हॅपी गुढीपाडवा ॲडव्हान्स मध्ये आहे. थँक्यू सो मच. तुम्हालाही हॅपी गुढीपाडवा इन ॲडव्हान्स. संदीप दादा म्हणते 15 डन केलंय. थँक्यू सो मच. सर्वांनी लाईक करा. यू फ्रॉम, आय एम फ्रॉम कोकण. आय एम फ्रॉम कोकण भाई. अनिल काळे म्हणतायत हाय. हाय अनिल दादा, नमस्कार. अनिल दादा, खूप दिवसांनी आलात लाईव्हला, कसे आहात तुम्ही? चिरागणी म्हणजे का ताई, बर्फ आता ओळखता? हा, ओळखते दादा. अनिकेत दादा म्हणते काश्मीरात तास तुम्ही कोंबडी खाता? कोंबडी खाता? हा, कोंबडी खातो की आम्ही. चला आपण ना जीके वाले क्वेश्चन स्टार्ट करू. ओके. एवढे 18 लाईक झाले पटकन. वा वा वा. अनिकेत दादा म्हणतोय नॉनव्हेज. ओके, नॉनव्हेज हसत. हो, भेटतं इथं, चिकन वगैरे भेटतं. तर गॉडफादर, तुम्ही कुठे गेलात? आहात की नाही? हा मी आहे बघ. हा मी आहे, बघतोय. थँक्यू. चला आपण काय म्हणतात ते जीकेचा क्वेश्चन स्टार्ट करूया. ओके. अनिकेत दादा म्हणतात 19 झाले. थँक्यू सो मच. मेरा ध्यान यहाँ पर है. मेरा ध्यान है यहाँ पर. ओके. अनिकेत दादा, मटन इकडे मटन नाही रे चांगलं भेटत. मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. बरोबर, हसा की मग तुम्ही. काय नाव आहे? राकेश दादा. हॅलो राकेश दादा. ताई आहेत की दादा आहेत? मला दिसत नाहीये तुला. मी मुंबईकर आहे आणि कोकणकर आहे. येस, जय कोकणकर. राकेश दादा, कोकणातले खैसून असाय तुम्ही? कुठले आहात तुम्ही कोकणातले? संकेत दादा म्हणतोय बाय बाय. संकेत दादा, पुन्हा लाईव्हला नक्की ये. चॅनलला जॉईन झालायस का तू? राकेश दादा म्हणते प्रीती ताई, तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत, मी कमेंट केले आहेत. थँक्यू राकेश दादा, थँक्यू सो मच. ताई, रोज माझं लाईव्ह असतं. सॉरी दादा, माझं रोज लाईव्ह असतं, नक्की तुम्ही जॉईन व्हा. संकेत दादांनी काय मेसेज केलाय? बाय म्हणतोय. संकेत दादा, चॅनलला जॉईन होऊनच जा. अनिकेत दादा म्हणते, राकेश दादा म्हणते लांजा गाव. ओके, लांजाचे आहात का तुम्ही? राजापूरचे. मग वा वा वा, खूप छान. कोकणातली माणसं जॉईन होतात. मग मालवणी येता की नाही तुमका? राकेश दादा. अनिकेत दादा म्हणतायत पेंडुरकर कुडाळचो का? नाही, गोयाचो. मालवणचे होते. मालवणचे म्हणून सांगितले नाही. स्वामी भक्ती म्हणतायत तुम्ही कैसे हस?
मी मस्त आहे स्वामी भक्ती. तुम्ही कसे आहात नक्की सांगा आणि कुठून आहात नक्की सांगा. रमेश दादा म्हणतायत नाही. मालवणी नाही येत का? कसं काय येत नाही दादा तुम्हाला? ओके, तुम्ही प्रॉपर मुंबईमध्ये राहता त्यामुळे. ओके, पण आवडत असेल ना मालवणी भाषा? हाय सागर दादा डॅम्बिस. नुसतं काय पण कमेंट करतो. काय पण कमेंट करतो. लोक मला काय म्हणतील? काय ही बाई? ही डॅम्बिस कुठला? संकेत दादा म्हणते मालवण. स्वामी भक्ती म्हणतायत कोकण. अरे वा, स्वामी भक्ती तुम्ही कोकणातले आहात का? जय कोकण. हर हर कोकण. हॉटेल बिझी. ओके, हॉटेलमध्ये आहात तुम्ही. ओके ओके. संकेत दादा नक्की चॅनलला जॉईन हो, म्हणजे पुन्हा तुला लाईव्ह भेटेल माझं. स्वामी म्हणतायत गाव कोणता? मी कुडाळची आहे. सागर दादा म्हणतायत जेवलीस का? नाही रे सागर दादा, जेवली नाहीये मी. संकेत दादा म्हणतायत ओके. अनिल दादा म्हणतायत प्लीज पटापट. स्वामी भक्ती म्हणतायत मी वैभववाडी. ओके, वैभववाडीचे का तुम्ही? वा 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 वा, खूप छान खूप छान. कोकणातले मग मालवणी येत तुमका तरी येत असतले वैभववाडीचे म्हटल्यावर. सागर दादा ये जोग म्हणता. काय असं रे सागर दादा आज? स्वामी म्हणता हो येता येता. मस्त. माझ्या चॅनलमध्ये कोकणातली खूप माणसं असत. लय भारी मजा येतात. संध्याकाळची तर जास्त येतात, त्यामुळे बोला काही लय मजा येता. हे बघ प्रियाताई पण असा. काय आज जेवण? हॅलो प्रियाताई. आज जेवण असा मसूरची आमटी आणि काय तर मशरूमची भाजी आणि राईस. प्रियाताई तुझ्याकडे काय असा? अंकिता शिंदे. हाय अंकिता शिंदे. हाय, तू बरा असस ना ताई? होय अंकिता, तू बरा असे मग? खूप दिवसांनी इलय गो लाईव्ह. सागर दादा म्हणतात वांग्याचं भरीत खा. वांग्याचा भरीत काकी का सांगते ह्याचं भरतो कर भरतो. अनिकेत दादा म्हणतात वैष्णवी देवी खय आसा तिथली? इथून आसा 50 किलोमीटरवर. सागर दादा म्हणतायत कोकण नाही बोलायचं ते बोलू दे. लोकांना नाही बोलायचं ते बोलू दे. काय बोलायचं? ओके, लोकांना काही बोलायचं ते बोलू दे. हे तू म्हणतस तुका काम नाही काय नाही. प्रियाताई म्हणता व्हेज. ओके, माझ्याकडे पण व्हेजच असं गो. निलेश म्हणतायत कसे आहात? लाईक डन. निलेश दादा मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? स्वागत आहे कोकणची प्रीतिया या आपल्या लाईव्ह मध्ये. निलेश दादा तुम्ही कुठून आहात नक्की सांगा. संदेश दादा कसे आहात? सागर दादा म्हणताय ताई खय म्हणजे काय? ओके, खय म्हणजे काय? ओके, काय म्हणजे खय म्हणजे कुठे ठेवलंयस? मग खय ठेवलं असं म्हणणार आम्ही. संदेश दादा म्हणते कशी आहेस ताई? संदेश दादा मी मस्त आहे, तुम्ही कसे आहात? खूप दिवसांनी आलात लाईव्हला. प्लीज पटापट सर्वांनी लाईक करा. निलेश दादा म्हणतायत मस्त. निलेश दादा म्हणतायत जेवण झाले का तुमचे? नाही हो निलेश दादा, फक्त बनवून ठेवलंय, जेवायचं आहे. तुम्ही जेवलात का? निलेश दादा म्हणते मी रायगड खोपोलीवरून. अरे वा, कोकणातली माणसा तुम्ही. तुम्ही कोकणातली माणसा, आम्ही कोकणातली माणसा. लय भारी. नक्की चॅनलला जॉईन व्हा निलेश दादा. तुम्हाला मालवणी येते का? मग तुम्ही मालवणी बोलत नसाल ना? रायगडला मालवणी भाषा बोलली जाते का? कुशल किंग. हाय कुशल दादा, नमस्कार. कसा आहेस तू? खूप दिवसांनी लाईव्हला आलास रे कुशल दादा. प्लीज सर्वांनी लाईक करा. ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले ना त्यांनी प्लीज लाईक करून घ्या. प्लीज लाईक करा, पटापटा लाईक करा. 25 नंबर पर्यंत लाईक होऊन जाऊ दे मंडळी. ज्यांनी ज्यांनी लाईक करायचं राहिलंय त्यांनी प्लीज लाईक करा. प्रियाताई म्हणता नेक्स्ट मंथ काश्मीरचो प्लॅन असा. या मग गो, या भेटूया आपण एकत्र. अंकिता ताई म्हणतायत उद्या आमच्याकडे पिठी भात आणि भाजलेलो बांगडो खाऊ की येवा. उद्या असा मा येतोय. तोंडात पाणी येईल माझ्या.
निलेश दादा म्हणतात नाही ना. ओके चला. निलेश दादा मग मी त्याला मालवणी बोलतेच, पण माझ्या चॅनलवर मालवणी थोडंफार बोललं जातं. मी बोलते जर कोणी मालवणी आलं तर तुम्हालाही ऐकायला भेटेल. कोकणातला एक छान विषय आहे मालवणी भाषा. आणि तुम्ही रायगडचे आहात तर मला रायगडला फिरायला नक्की यायला आवडेल. आणि माझ्या चॅनल सोबत जॉईन राहा, जेणेकरून आपलं रोज बोलणं होईल निलेश दादा. ओके निलेश दादा, चॅनलला नक्की जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपलं संध्याकाळचं पण लाईव्ह होणार आहे, तुम्हाला नोटिफिकेशन येईल. संदेश दादा पण कोकणातलेच आहेत, कणकवलीचे. तुम्हाला माहितीच असेल कणकवली, तर संदेश दादा पण कोकणातले आहेत. वेळ म्हणतायत की वेळच नसतो ताई कामापुढे. ते तर असतंच ना दादा, काम तर असणारच. सागर दादा म्हणते वैष्णोदेवी उत्तराखंड असा. हे सागर दादा काय रे बाबा तिया, वैष्णोदेवी उत्तराखंडला कसा असताला? आता केदारनाथ असा उत्तराखंडला, वैष्णोदेवी जम्मू काश्मीरला असा. कुशल म्हणता माझा बोर्ड एक्झाम चालू आहे. ओके कुशल दादा, कसे पेपर गेले रे? अरे झाले ना रे 12वीचे पेपर. तुझे कुठले देतोय अजून पेपर बोर्ड एक्झाम? माहुल पाटील, माहुल पाटील नमस्कार. कुठून आहात तुम्ही? प्लीज चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा नवीन असाल तर. आणि आपल्या रोजच्या लाईव्हला जॉईन व्हा. आम्ही कोकणातली आहे. निकेत दादा म्हणते तुमचे फेस खूप शोभित दिसता. फेस खूप शोभित दिसता म्हणजे काय? माझी खुशी सांगते म्हणजे गोल गोल असं म्हणतायत ते. माझी मुलगी सांगते मम्मी म्हणजे गोल गोल. अनिकेत दादा सांग गोल गोल का? सागर दादा म्हणते लाईक डन. माऊल दादा नमस्कार. स्वामी भक्ती म्हणते वैष्णोदेवी जम्मूत असा. येस, वैष्णोदेवी जम्मूत असा. येवा सगळ्यांनी वैष्णोदेवी पाया पडा. निलेश दादा माझा फ्रेंड आहे मालवणचा, राजगुरू नगरचा. ओके मालवणचा आहे का? छान छान. या कधीतरी कोकणात, सिंधुदुर्ग जिल्ह्यात. आणि माहुल म्हणतात हॅलो माय सेल्फ माहुल पाटील. आय हेल्प पीपल टू अर्न मनी. शेअर युअर डिटेल्स इफ यू वॉन्ट टू स्टार्ट अर्निंग विथ मी. नेम सिटी एज कॉन्टॅक्ट नंबर. हॅलो माय सेल्फ. ओके. जर निलेश दादा म्हणते चाललंय मस्त ताई. ओके निलेश दादा. बाकी जेवलास का तू? प्रियाताई म्हणते पिठी भात आणि सुको मासो भारी, माय फेवरेट. पावसात तर अजून मस्त मज्जा. होय गो. म्हणान तर मी मेच्या एंडिंगला येतले, म्हणजे मग पावसाही गावतलो आणि मे महिना थोडंसं गावतलो. येस बल्ले बल्ले. सागर दादा म्हणताय ये रायगडला. हो सागर दादा, रायगडचे तर तुम्ही सगळीच असा, येऊकच होया. त्यानंतर स्वामी म्हणतायत मालवणचा अर्थ काय? कोणाला माहीत असेल तर सांगा. मालवणचा अर्थ काय आहे? नाही मला तर नाही माहिती आहे. मालवणीचा अर्थ. ओके मालवणीचा अर्थ काय? मालवणीचा अर्थ, मालवणी ही भाषा असा कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली ही एक भाषा असा प्रेमाळ. आणि त्या भाषेमध्ये असं गोडवं असा की ती प्रत्येकाक हवी हवीशी वाटता. मी आता माझ्या लाईव्ह पर्यंत, म्हणजे लाईव्ह मी ऑक्टोबर पासून सुरू केलंय. त्या माझ्या एवढ्या रिसर्चमधून माका हे कळलं की लोकांना मालवणी भाषा खूप प्रिय आहे, खूप आवडते. जरी ते म्हणजे कोकणातले जरी नसले तरी त्यांना ती भाषा खूप आवडते, भयंकर आवडते. त्यांना क्रेज आहे मालवणी भाषेचं. इथंच मला कितीतरी दादा आहेत जे सांगतात की मला मालवणी भाषा शिकायची आहे. तर हीच आहे ज्यांना शिकण्याची इच्छा आहे, तीच आपली मालवणी भाषा. संदेश दादा म्हणते आंबे खातो आम्ही दुपारी, कामामध्ये मस्त धरले मुंबई. वा रे वा दादा, लय हुशार तुम्ही. आमका मात्र आंबे खाताच ते सांगतास. कुशल दादा म्हणते 10 स्टँडर्डचा. अरे झाली ना रे दादा 10वीची परीक्षा. अनिकेत दादा म्हणतायत मुंबईत कधी येतो तू? मी मुंबईत बघू आता, म्हणजे जेव्हा गावाकडनं आता मी इकडनं निघतो ना, तेव्हा एकतर डायरेक्ट मुंबईपर्यंत ट्रेनमध्ये बसतो. मग ते सर बहिणीकडे थांबतोय. मग एक दिवसासाठी गरमी असली तर माझे मिस्टर थांबाकच बघणं नाही, चल चल गावात जाऊया पळूया. बघू आता, नक्कीच सांगा मी कधी येतलं येता.
निलेश दादा म्हणताय सब डन. थँक्यू थँक्यू निलेश दादा. अनिकेत दादा तू जॉईन झालास का, सब केलंस का, नक्की सांग. स्वामी भक्ती म्हणते आम्ही आलो जाऊन वैष्णोदेवीला. ओ कधी गेलेला दादा, नक्की सांगा. अनिकेत दादा म्हणताय गाव माझो पणजी. ओके पणजीच दिया. वा वा वा. म्हणा तुका येता व्यवस्थित ही कोकणी भाषा. अनिकेत दादा चॅनलला जॉईन हो. प्रियाताई म्हणतायत कोणीच कोणाला आपली डिटेल्स पाठवू नका. येस नाही पाठवायची. सुनीताताई म्हणतायत हाय हाय सुनीताताई. सुनीताताई लातूरच्या आहे. सुनीताताई म्हणतायत माका बी आवडता मालवणी. सुनीताताई तर आता बोलायला पण शिकल्या माझ्यासोबत राहून राहून. लाईव्ह पाहून पाहून त्या तर बोलायला शिकल्या. खरंच सांगते, या लातूरच्या आहेत आणि लातूरची भाषा एकीकडे आणि मालवणी भाषा एकीकडे असते. पण सुनीताताई खरंच त्या शिकल्या. लय भारी. त्यांच्यासाठी एक क्लॅपिंग होऊनच जाऊ दे. त्यांची मुलंही मालवणी शिकली आहेत. अक्षय दादा म्हणतायत मालवणी म्हणजे प्रामुख्याने महाराष्ट्रातील सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्याचा दक्षिण भाग, मालवण, कुडाळ, वेंगुर्ला येथील स्थानिक मराठी बोलीभाषा. येस अक्षय दादा, खरंच खूप छान समजवलं मला. आमच्या पण ज्ञानात थोडीशी भर पडली, कारण मालवण, कुडाळ, वेंगुर्ला, रत्नागिरी पर्यंत हे बोललेच जातात ही भाषा. आणि अक्षय दादा तुम्ही कुठले आहात नक्की सांगा. संदेश दादा म्हणतायत ज्या भाषेत गोडवा आहे, स्वीट आहे म्हणजेच गोडवा आहे अशी आमची मालवणी भाषा. येस राईट. आणि दादा म्हणतात विमान हाव डायरेक्ट. विमान नको रे बाबा, विमानान प्रवास करू माका आता नकोच वाटतं. मी केलंय खूप वेळा. एन पाटील म्हणतायत नमस्ते कोकणकर. एन पाटील कुठून आहात तुम्ही? नमस्ते, जय कोकणकर. ओके व्ही. निलेश दादा म्हणतात जेवण काय बनवले तुम्ही? मसूरची डाळ बनवली आहे, मशरूम बनवलाय आणि भात बनवलाय. प्रियाताई म्हणतायत गो तिकडे आंबे असत मग. गो हडे आंबे कधी असतले माहिती हो? जेव्हा मी गावावर जुलै महिन्यात येतले ना तेव्हा हडे आंबे गावतले. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर पर्यंत मी आंबे खातले सर. अक्षय दादा म्हणते मी महाड रायगड. ओके, रायगडची खूप माणसं आहेत यार आज तर. रायगडची खूपच आली. निलेश दादा पण रायगडचेच आहेत. अक्षय दादा स्वागत आहे तुमचं माझ्या या कोकणची प्रीती आहे या आपल्या चॅनलमध्ये. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. मी कोकणातलं कल्चर आणि महाराष्ट्र राज्याबाहेरचे टुरिस्ट प्लेस, सध्या मी जम्मू काश्मीरला आहे तर इकडचे पण टुरिस्ट प्लेस दाखवते. जेव्हा मी कोकणात जाते तेव्हा कोकणातली संस्कृती दाखवते, तर नक्की जॉईन व्हा. ताई बरोबर सांगतेस. मालू म्हणजे गोड, मिठी आणि वाणी म्हणजे भाषा मालवणी. वा वा वा, खूप छान खूप छान खूप छान दादा, खूप छान तुम्ही समजवलात. निलेश दादा म्हणतात ओके. संदेश दादा म्हणतात मुंबई की येत आई. होय बघताय कधी येऊच आता. एन पाटील म्हणतात लाईक डन. थँक्यू थँक्यू सो मच. अक्षय दादा म्हणताय सब डन. थँक्यू अक्षय दादा, थँक्यू. 27 लाईक डन. आणि कोकणातल्या माणसांना तुम्ही सपोर्ट करताय हे बघून मला खरंच खूप बरं वाटतंय. खरंच खरंच खूप बरं वाटतंय. हाय किनी, हॅलो, हाय प्रीती म्हणते. थँक्यू. नील दादा नमस्कार, कसे आहात? ताई माझी गर्लफ्रेंड भेटली होती बरं, तिचे 5 मूल शाळेत घेऊन चालली होती. ताई माझी गर्लफ्रेंड भेटली होती बरं, तिचे 5 मूल घेऊन चालली होती. आणि मग तिच्या मुलांनी मला मामा म्हणून हाक मारली होती. मामा मामा. निलेश दादा म्हणताय चला ताई बाय बाय. निलेश दादा पुन्हा जेव्हा तुम्हाला टाइम भेटेल तेव्हा नक्की या आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा नोटिफिकेशन येईलच, पण जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्ही क्लिक करू शकता म्हणून. एन पाटील म्हणतात मी भारताची दक्षिण काशी म्हणून ओळख असलेल्या विठुरायाच्या पंढरीतून म्हणजे आपले पंढरपूर. जय हरी विठ्ठल विठ्ठल. एन पाटील दादा खूप खूप धन्यवाद. आपल्या लाईव्हवर आलात, कोकणची प्रीती आहे या लाईव्हमध्ये आलात आणि खरंच तुम्ही पुण्यभूमीतून आहात. खूप भारी. आमच्याकडे म्हणतात की जे पंढरपूरहून जातात किंवा आहेत त्यांचे चरण स्पर्श करावे आणि आशीर्वाद घ्यावा, तर मलाही आशीर्वाद द्या. खरंच खूप धन्यवाद. अनिकेत दादा मध्ये काजू फेनी कुणाक हाव तर माका कॉल करतो लो. काजू फेनी, काजू फेनी कशी असतं रे अनिकेत दादा? सर्वेश दादा म्हणते जेवलात काय? नाही रे सर्वेश दादा, जेवचा असा. अनिल दादा हसतात. स्वामी म्हणतायत उराक उरक पाहिजे. उरक म्हणजे काय दादा?
स्वामी भक्ती उरक म्हणजे काय? उरक उदक उरक. अनिल दादा म्हणे मामा बोलले होते मुलं, पण ती म्हणाली मामा नाही काका आहे. एन पाटील नमस्ते म्हणतायत. थँक्यू. उरक म्हणजे गरमी बेकार. ओके. गरमी बेकार. मग स्वामी भक्ती तुम्ही कोकणातले आहात, मग तुम्ही गोव्याची भाषा कशाला बोलताय? एक तर मग गोव्याची भाषा येणार नाही. अनिकेत दादा शिकवतलो तेव्हा कळतली या काजू फेनी. मी बघते या काजू फेनी कशी असता. काजू फेनी. अरे दारू सांगते तू. दारू सांगतोय. काजू म्हणजे काजूची दारू बनवतात ती माका नको असं. हे भगवान. अरविंद गवांडे म्हणतात चालू गेम में लाइक करो, टैप करो, मत किया करो, गेम का मजा जाता है देखने को. मतलब चालू गेम में लाइक करो, टैप करो, मत. हा ताई सांग. साताऱ्याची ताई इली हाक मारूक मका. काय म्हणता बघूया. सुनीता ताई इली. सुनीता ताई तुमका खीर आणताला मी वरच तेवढा घे. घे म्हणाले असू दे. तेवढा घ्या. हे बघा माका खीर घेऊन इली सुनीता ताई. तुमची शेजारीन देते काय तुमका अशी? थँक्यू. ए चला पटकन. दरवाजा खोलला की बाहेर पळतो ती पोरा. चला चल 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 चल. उद्या दिवस एकत्र सोडू. हो हो उद्या दिवसभर एका खोलीत सोडूया. हा आम्ही पण. आम्ही आमची कामं करतो, तुम्ही तुमचं. हा चल चल आतमध्ये ये. मग दरवाजा बंद करू दे. अरविंद दादा कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं कोकणची प्रीती या चॅनल मध्ये. पटापटा लाईव्हला जॉईन व्हा. ए जेवताय तुम्ही दोघं? खुशी जेवताय का? दीदीक विचारून घे जेवताय काय वाटतंय. अनिल दादा मध्ये ताई जेवण झालं का? नाही दादा जेवायचं आहे. अनिकेत दादा मध्ये उरक ड्रिंक हाव. उरक. ऊन लई आहे ताई गावाकडे. ऊन खूप आहे का दादा? इकडे थंड वातावरण आहे बघा. या इकडे सगळ्यांनी. अनिकेत दादा हे काय? अनिकेत दादा फेनी माका नको असा झुम झुम होक जाग लागतला. वेंगुर्ल्यात मिळतली होय काय? दादांका माहिती असं खय भेटतली ती. अनिकेत दादा म्हणतात तुका कितले वाटा मग म्हणजे? अनिकेत दादा कितले वाटा मग म्हणजे काय? प्लीज मंडळी पटापटा लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. अनिकेत दादा सुनीता कोण हावतले आता नवीन? सुनीता ताई माझी शेजारीन हाव. कुशल म्हणतोय ये भगवान ये सब क्या देखना पड़ रहा है? भाई कुशल भाई क्या हुआ? क्या देख लिया तूने ऐसा? अरे देवा मुगे उठले. मुगे उठले म्हणजे काय? अरे कुशल दादा काय म्हणतोय ते तरी सांगा रे मला. जोक मार. कुठला जोक मारू यार? मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है. क्या बोल रहे हो आप सब लोग? अरे पोरांनो काय बोलताय मला समजू द्या तरी. कुशल जोक मारका. कुठला जोक मारू मी? कुठला जोक मारू? असरानी आयलो कौशल. अरे अनिकेत दादा अरे सांग मरे यो काय बोलता तो माका नाही कळना. यो काय बोलपा?
यो हाव बोलपा नाव बोलपा माका काय कळपा. ए कुशल बाबा चॅनलला जॉईन कर, बाकी काय माका कळणार नाही हा. प्लीज मंडळी पटापट लाईला सॉरी प्लीज चॅनलला जॉईन कर. काय बोलतोय मंडळी पटापट कुशल ए भगवान ये सब क्या देखने पड़ रहा है. ओके ऐसा बोल रहे तुम. मराठीमध्ये बोलणार आहे मला शब्द नाही कळत रे याच्यातले. जोक मारला. ओके ये जोक मारला तू का कुशल. तू पण गोव्याचा हाव. तुझे वय कितले प्रिया. माझं नाव प्रिया नाही प्रीतिया. प्रीतिया प्रीतिया आणि माझा वय हा 32 आय एम 32 एज आणि माका 2 चढवा असत. कुशल दादा मी पण असं कोकणचा. अरे वा वी आर कोकणी. अरे बाकीची माणसं काही गायबच झाली, कोकणातलीच येतात. मंडळी पटापटा जॉईन व्हा कोकणातल्या माणसांनी. पटापटा जॉईन व्हा सर्वांनी. मी पण असं कोकणचा गोमू माहेरला जाते हो नाकवा. कुशल दादा तू दापोलीचा हाव. मी सिंधुदुर्गाचा हाव. मी सिंधुदुर्गाचा हाव, तू दापोलीचा हाव, आपण कोकणकर हाव. प्लीज लाईक करा सर्वांनी. लाईक हो येत नाही येत. पटापटा लाईक करा. ज्यांनी ज्यांनी चॅनलला जॉईन नाही केले त्यांनी जॉईन करा. पट पट पटापट. लक्ष्मी घर के अंदर प्रसन्न होके अंदर आएगी. पट पट पटापट. कुशल दादा म्हणतोय भिवंडीला राहतो जॉब साठी. ओके भिवंडीला राहतो. गोवंडी भिवंडी गोवंडी माहितीये. भिवंडी पण ऐकलंय मी पण गेली नाही कधी भिवंडीला. गोवंडीला माझी बहीण राहते. ए मंडळी कुठं गायब झालाय सगळी. लाईव्हला जॉईन व्हा की सर्वजण. पटापटा कमेंट करा. माझ्या स्वप्नातलो यो माझो कोकण गाव. म्हणता मका सोडून नको जाव. हो माझ्या स्वप्नातलो यो माझो कोकण गाव. म्हणता मका सोडून नको जाव. अनिकेत दादा कुशल काय तुझा मित्र असा काय. दोघवले गोव्याची भाषा बोलायला लागलास म्हणून म्हणतोय. भिवंडी कल्याण साईड. अरे मुंबईत जास्त मी फिराकच नाही अजून. मी मुंबईचा काही भूक नाही माका फिरायचं असा. मिस्टरांका सांगतोय या सुट्टीक आपण जरा फिरायला जाऊया. बघते ऐकतात काय. आज मी बोलानच बघते. आज मी बोलानच बघते. वाईट माका मुंबई फिरवा. अरे यार माका मी ना असं घाई गडबडीत जायचं. माझी बहीण असं मुंबई घाई गडबडीत जातो. एक दिवस राहतो. आता उद्याच आज पोचलो ना संध्याकाळी. उद्याच एक दिवस पुढचे परवा परत निघायचं असता. कोकणकडे बसायचं असता. 2 दिवसात कुठे फिरतलो ना. मी कोकणचा असो काय करू आता. सगळ्यांका माझे चॅनल लाईव्ह ना शेअर कर. मग आपण सगळी कोकणातली मंडळी असतली ना तुझी. माका कोकणातल्या मंडळींका आपण सगळ्यांका आपण इन्व्हाइट करूया आपल्या लाईव्ह वर आणि मजा करूया सगळ्यांनी. बोलाक मजा येतली. मालवणीत बोलायचं. कौशल्ये तुझे आडनाव कित्याक. अरे अनिकेत अरे बोल ना रे. माका कळना नाही रे मालवणी. तुझेम म्हणजे काय. कौशल ले तुझेम आडनाव कित्याक सांग रे कित्याक. ला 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 लेले कौशल लेले. चारू दळवी. हॅलो चारू नमस्कार स्वागत आहे. चारुताई कशा आहात तुम्ही. खूप दिवसांनी आलात.
प्लीज लाईक करा सर्वांनी पटापटा. कशा आहात चारुताई तुम्ही? मी मस्त आहे चारुताई, तुम्ही कशा आहात? प्लीज लाईक करा सर्वांनी. अनिकेत म्हणजे तुझे तुझे नाव कित्येक. कित्याक कसं काय लिहिलं? कित्याक म्हणजे काय? का? तू कौशल तुझे आडनाव का? लेले का? लेलेन आडनाव असतं म्हणून आहे त्याचं आडनाव. मग तू का असं का लिहिलंस? मेरे को समझ में नहीं आ रहा भाई, ये कौन सी चीज है? तुझं आडनाव कित्याक? तुझं आडनाव कशाक? असंच होतं. हे भगवान, हे भगवान, उठाले रे बाबा. आणि कुशल दादा आणि अनिकेत दादा, माझं दुसरं पण चॅनल आहे, त्या या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये माझी त्याची लिंक आहे. त्या चॅनलमध्ये मी मालवणी भाषेमध्ये कॉमेडी करते, तर नक्कीच सर्वांनी जॉईन व्हा. लेले रत्नागिरी का असं विचारतायत. अनिकेत दादा विचारतोय लेले रत्नागिरीचे का? नाही. योगेश दादा नमस्कार. कौशल म्हणतोय बघू कधी येतलास मुंबईचा टावर बघू कसाल. हा माका हा बघूचा कायदा इंडिया गेट आणि जिथं बघ काय म्हणतात ते का सांता क्रूज म्हणतात वाटतं त्या साईडला. योगेश दादा कसा आहेस तू? कौशल म्हणतोय हो. शहानजी नलावडे हाय. शहानजी दादा नमस्कार. ओ मिस्टर बिन गुढीपाडव्याचे मापनाक. गुढीपाडव्याचे ये मापनाक. ओके मापनाक येते. सांता क्रूजचा काय नाही. अरे ते नाही असे दगड लावलेले असत आणि इकडनं असं पाणी येतात आणि बसाचं वगैरे मस्त असत ते का काय म्हणतात ता. योगेश दादा म्हणताय मस्त आहे. सकुबाई म्हणतायत गोव्याच्या का तुम्ही? येस मी गोव्याची, म्हणजे गोव्याच्या बाजूचाच असं कोकणातला सिंधुदुर्गातला. कौशल म्हणताय हो हो रत्नागिरी वेळणेश्वर. ओके रत्नागिरीकर. चारुताई म्हणतायत आज आमच्याकडे काजूची भाजी असता येवा लवकर. काजू कोण पाठवूनच देणार नाही तर काय सगळ्यांनी खाताच आणि मका सांगतं. गेटवे ऑफ इंडिया. इंडिया गेट नाही, गेटवे ऑफ इंडिया. इंडिया गेट तर मी बघितलाय दिल्लीतला. गिरगाव हा गिरगावता. ओके गिरगावचं काय ता. मिस्टर बिन जत काय जत. स्वामी भक्ती म्हणतात गेटवे ऑफ इंडिया असा. हा गेटवे ऑफ इंडिया. मिस्टर बिन म्हणतात जत्रा असा मापनला होय काय? मी येतोय. शहानजी म्हणतायत कोल्हापूर. दादा नमस्कार, स्वागत आहे. कोल्हापूरवरून आहात का? प्लीज चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकनवर क्लिक करा. मी कोकणातली आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, तुमच्या जवळचीच आहे. नक्की सपोर्ट करा. आणि तुम्ही जेवलात का नक्की सांगा. अनिकेत दादा योगेश ताई आंबे खातोय खायला ये. काय योगेश दादा पाठवायला सांगितले तर पाठवत नाही आणि सांगतोय आमच्याकडे आंबे खूप असतात, हे असतात ते असतात. पाठवत तर नाही काय नाही. सकुबाई म्हणते केवढे भारी बोलते ग बाई तू. सकुबाई धन्यवाद. तुम्ही खसून असाय, तुम्ही कुठून आहात नक्की सांगा मला. कुशल म्हणतोय अनिकेत दादा मी रत्नागिरी वेळणेश्वरचा आहे. ओके अनिकेत दादाला सांगतोय वेळणेश्वर रत्नागिरीचा. कोकणातलंच भाव तू आमचो रे छोटोसो. नजर नाही लागायची तुका. शहानजी म्हणताय जेवण झालं का ताई? शहानजी दादा जेवण बनलंय पण जेवलो नाहीये अजून. सकुबाई म्हणतायत कालच पणजी गाडीने आलो. सगळे कोकणातील होते. ओके कुठे गेलेलात सकुबाई? नक्की चॅनलला जॉईन व्हा सकुबाई. कोकणातलेच हाव आम्ही. अनिकेत दादा म्हणते ओके. रामचंद्र दादा नमस्कार. जेवण झालं का तुमचे? नाही हो दादा जेवायचं आहे. योगेश दादा म्हणते बोट मोडतील. तुम्हाला आंबे देत नाही. काल सांगितलंच आल्यावर देतो. आल्यावर कोण खाणार आहे? आल्यावर काय मी कणकवलीला येऊ खायला?
आणि मुंबईला येऊ का? तू असतोस मुंबईला. प्रथमेश दादा, दीदी आली रे, आली लाईव्हला. माझी दीदी आली रे, माझी दीदी आली लाईव्हला. रे रे हे काय वेगळं लिहिलंस दादा. थँक्यू प्रथमेश दादा. लाईक करा सर्वांनी, ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी प्लीज लाईक करा. 32 लाईक झाले, 33, 34, 35 होऊन जाऊ दे. सकुबाई म्हणते माझ्या इथून 80 किलोमीटरवर आहे. ओके. कुशल म्हणतोय आमच्या लेले कुटुंबात तिकडून सगळे फुटले, ते सगळे वाडा साईड, भिवंडी साईड, अनगाव साईड असे गेले. ओके. हा, ते जातात ना आपले पूर्वज वगैरे, सगळीकडे फिरतात. सकुबाई, सकुबाई. योगेश दादा म्हणते ताई यशश्री कुठे गेली? यशश्री आज आलीच नाहीये. यशश्री नाही आली. सॉरी योगेश दादा, सकुबाई म्हणते. प्लीज लाईक करा सर्वांनी, सकुबाई चॅनलला जॉईन व्हा. स्वामी म्हणते योगेश कदम तुमचं गाव कोणता? योगेश दादा कणकवलीतले आहेत. सकुबाई सॉरी स्वामी. कुशल दादा म्हणते म्हणून माझं मूळ गाव अनगाव राहिलं, सांगताना मी लोकांना भिवंडी सांगतो. ओके ओके, नक्की भेटू कुशल भावा. प्रथमेश दादा मध्ये दीदी तुझं जेवण झालं का? नाही हो दादा, जेवणार आता लाईव्ह संपलं की. सकुबाई म्हणतायत प्रीती प्रीती या असं नाव का ठेवलं बरं? त्याची फुल मोठी हिस्ट्री आहे. ओके, फुल हिस्ट्री आहे, सांगायची का मी? तर माझं नाव आजीने प्रेमा ठेवलेलं, माझ्या आजीने. म्हणजे माझी पहिली आजी होती ती एक्सपायर झालेली, आणि तिचं नाव आजीने माझ्या ठेवलं, दुसऱ्या आजीने. तर सगळी म्हणायला लागली प्रीतिया. माझ्या नावातच रिस्पेक्ट आहे. प्रीतिया बसा, प्रीतिया खा, प्रीतिया या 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 या. आणि मग सॉरी आजीने मग सगळी म्हणायला लागली का ती एक्सपायर्ड म्हणजे वारली आहे ना, मग तिचं नाव कशाला ठेवली? ही तर दुसऱ्याच्या घरी जाणार आहे, मग असं नाव नाही ठेवायचं. म्हणून मग माझ्या आजीने विचार करून प्रीतिया नाव ठेवलं. प्रीतिया. जिथं मी जाईन ना तिथं सगळेच युनिक नावाची आली. एक डॉक्टर काका होते, त्यांनी तर मला युनिक नावाची म्हणून नाव ठेवलेलं. त्यांना नाव आठवत नसायचं, मग ते म्हणायचे या या युनिक नावाच्या या या तुम्ही या. सदाशिव सॉरी कुशल दादा म्हणतोय नक्की पुढच्या वेळेस नक्की लावायला येत नाही मी आता जॉब असा. पुढच्या वेळेस नक्की लाईव्हला येत नाही मी आता जॉबला असा. आम्ही जातो आमच्या गावा. आमचं पुढच्या लाईव्हला तू येणार नाही असं म्हणतोस का? पुढच्या लाईव्हला तू येणार नाही असं म्हणतोस का? का रे? सदाशिव दादा म्हणताय हाय कोकणची प्रीती, लुकिंग व्हेरी आफ्टर लॉंग टाइम. हाऊ आर यू? नाईस, आय एम फाईन. सदाशिव दादा नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. योगेश दादा अरे मुंबईत काय आहे, आमच्या कोकणात येवा, कोकण आपलोच असा. अग प्रेमा माझ्या प्रेमा, तुझी माझी जोडी जमली ग, अशी झक्काच पोरकी पटली. अरे गॉडफादर दादा तुम्ही गेलात की आहात कुठं? अनिकेत दादा अग प्रेमा. हॅलो सुहास कांबळे. हॅलो सुहास दादा नमस्कार. गुड आफ्टरनून. कुठून आहात तुम्ही? अनिकेत दादा म्हणते आडनाव तर सांग तुझे. आडनाव नाही सांगायचं बाबा, आडनाव नाही सांगायचं. मी कोकणातलीच हाय सांगलं की, सिंधुदुर्गातली हाय सांगितलं. सुहास दादा म्हणतायत हाय सुहास दादा, कुठून आहात तुम्ही? प्रथमेश दादा म्हणतायत प्रीती दीदी मी आता जेवणार आहे, आता आलो दवाखान्यातून. आमच्या काकी दातांना क्लिप बसवायची होती म्हणून जेवायला वेळ झाला. ओके जेवून घे मग दादा. स्वामी म्हणतायत बाय. कुशल म्हणतोय हो पुन्हा लाईव्हला नाही येणार. ठीक आहे नको येऊ गट्टी. पुन्हा का लाईव्हला येणार नाही बाबा? योगेश दादा म्हणते थांब ताई, भाऊजीला फोन करूनच सांगतो. ताई सारखी लाईव्हवर गाणी म्हणते. सांग भाऊजींना, त्यांना माहिती येते तर माझे दिवसभर गाणी ऐकतच असतात.
ओके कुशल भावा, चॅनलला जॉईन करून ठेव, जेव्हा वाटेल तेव्हा नक्की ये. खटला रे फटला, स्पीकर फाटला. मंडळी पटापट लाईव्हला जॉईन व्हा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. प्लीज पटापट लाईव्हला जॉईन व्हा. गॉडफादर दादा तुम्ही गेलात का? गॉडफादर दादा तुम्ही गेलात का? खटला रे फाटला, स्पीकर फाटलेला, स्वप्नांचा झुला ताना झोपला, झाजा रे वाऱ्या झोका दे त्याला, साधन्यांची ईशा करुणी घाल, घाल पाखरा मंजुळ शिळा. आय प्रशांत म्हणतायत आता तुम्हाला बिको टर्मरिकची गरज नाही, आता तुम्हाला SPF वाल्या मॉइश्चरायझरची गरज आहे. हो का? तुम्हाला कसं कळलं? तुम्ही कॉस्मेटिक प्रोडक्ट विकता का? अनिकेत दादा म्हणते फेसबुकवर असो तू. हो येस येस असंच फॉलो कर माका. आणि दुसरा पण चॅनल आहे अनिकेत बाबा, तिथं पण जॉईन हो. गॉडफादर दादा तुम्ही असं आहे की नाही ते पहिले माका सांगा. गॉडफादर दादा तुम्ही असं आहे की नाही सांगा माका पटकन. योगेश राजपूत म्हणतायत हाय. हाय योगेश दादा, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? ताई आज ऑफिसमध्ये एक नवीन मुलगी जॉईन झाली आहे, ती पण कणकवलीचीच आहे, म्हणजे आता सासूरवाडी पण जवळच. होय दादा फुल ट्राय. कुशल दादा म्हणते तुला पाहिले त्या क्षणी माझे मन कुठेतरी हरवले, तुझ्या त्या गोड हास्यात माझं सगळं जग सापडलं, तुझ्या नजरेच्या जादूमध्ये हळूच. सॉरी हा, पहिल्यापासून वाचते जरा. तुला पाहिले त्या क्षणी माझं मन कुठेतरी हरवलं, तुझ्या त्या गोड हास्यात माझं सगळं जग सापडलं, तुझ्या नजरेच्या जादूमध्ये हळूच मन गुंतत गेलं, कळलंच नाही कधी पण तुझ्यावरचं प्रेम जडलं, आता प्रत्येक सकाळी वाटतं तू. लय भारी. प्लीज पटापट सर्वांनी लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा. सदाशिव दादा म्हणते लाईक डन. थँक्यू सदाशिव दादा, थँक्यू सो मच. तुम्ही जेवलात का सदाशिव दादा? कुशल म्हणतोय कोकणच्या वाऱ्यात तुझा सुगंध दरवळतो, कोकणच्या वाऱ्यात तुझा सुगंध दरवळतो, माझ्या मनाच्या बागेत तुझ्याच फुलाचा गंध फुलतो, तुझं नाव घेतात समुद्रही गाजतो, आणि माझं हृदय मात्र काय म्हणताय आम्ही साधारण, प्रशांत दादा म्हणते आम्ही सर्वसाधारण एक नागरिक आहोत, आम्ही कोणतेही औषध गोळ्या वगैरे विकत नाही. मग तुम्ही मला बोललात की तुम्हाला मॉइश्चरायझरची गरज आहे, दिसतंय का चेहऱ्यावर मॉइश्चरायझरची गरज आहे? योगेश दादा म्हणतायत नाशिकवरून. योगेश दादा खूप खूप स्वागत आहे. अनिकेत दादा म्हणतायत कौशलची गाडी गेली वराक. वराक म्हणजे काय? ताई सकाळी काय सकाळी पटापट कमेंट करा, लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा, बेल आयकॉनवर क्लिक करा, पटकन लाईक करा सर्वांनी. पटापट लाईक करा, पटापट पटकन लाईक करा मंडळी. लाईक करा, लाईक करा, नाही तर काठी आणतले, काठी फटके घालतले, फटके. कौशल भारी शायरी लिहिता रे.
ह्या भाग कोकणच्या वाऱ्यात तुझा सुगंध मात्र, पण अर्धवट लिहिलंय. माझं हृदय मात्र कुठं, पुढे काय मात्र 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 काय. स्वप्नांचा झुला ताना झोपला. सकुबाई म्हणते जरा व्यायाम करत जा, 32-40-45 सारखं दिसतेस. ओ ठीक आहे, करेन करेन. योगेश दादा म्हणते ताई सकाळी सकुबाई म्हणते तुझ्या पण दातांची सेटिंग बदलली, 32 मध्ये 32शी हल्ली आहे. धन्यवाद धन्यवाद सकुबाई. कुशल म्हणतोय तुझ्या डोळ्यात बघितलं की समुद्राची लाट आठवते, तुझ्या गोड हसण्यात कोकणची सकाळ फुलून येते, तू जवळ असलीस की मन शांत होतं, जसं समुद्र किनाऱ्यावर गार वाऱ्यात मन हरवतं. वा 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 वा, व्हेरी नाईस. निहार म्हणतोय हिरोईन मी आलो. भगवान निहार भाई, देख लेना तू एक बार मिल जा. निहार कसं आहेस तू? स्वागत आहे, कोकणची प्रीती आहे आपल्या चॅनल वरती. प्रशांत दादा म्हणते गोरा चेहरा असलेल्या व्यक्तीने चेहऱ्याची काळजी घेतली पाहिजे. बरोबर बोललात तुम्ही. माझा चेहरा एकदम ड्राय पडत आलाय, कारण ना मी ना ह्याच्या मला चेहऱ्यावर काहीच लावायची सवय नाहीये, म्हणजे काहीच लावत नाही मी चेहऱ्याला. पण जेव्हा मी होळी खेळली ना तेव्हा तेल लावलेलं, आणि त्यानंतर लोक माहिती आहेत ना एकदम लो क्वालिटीचे कलर हाणून दुसऱ्यांच्या तोंडावर फासतात, तसंच त्यांनी केलं. मी लोकांना असं फक्त लावत होती, त्यांनी तर पूर्ण मला फेस पावडर लावतात तशी लावून टाकली, आणि चेहऱ्याची म्हणजे इकडे इकडे असं ड्राय ड्राय पडलाय माझा चेहरा. तर बरोबर बोललात तुम्ही. कुशल दादा म्हणते देवा तुझ्या दारी आलो आज मन, देवा तुझ्या दारी आलो, नाही ते गाणं नाहीये ना. देवा तुझ्या दारी आलो आज, मन माझं कुठं हरवलं सांग जरा, ती हसली जेव्हा समोर येऊन, हृदय माझं गेलं तिच्यापाशी जरा, तिच्या नजरेत काहीतरी होतं, तिच्या नजरेत काहीतरी होतं, जसं तुझंच एखादं गुपित दडलं, देवा तुझीच ही काही लीला, माझं मन तिच्यात गुंतलं. वा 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 कुशल, तुझ्यात हरवलं. वा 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 वा, व्हेरी नाईस व्हेरी नाईस. अनिकेत दादा म्हणते तू पाल्यांना 32 दिसत नाही, म्हणजे काय रे? तू पाल्यांना म्हणजे? निहार म्हणते हिरोईनने असं का करायचं बाबा, चष्मा नको ना. अरे हिरोईनना मग दिसत नाही ना इथलं समोरचं. बाबा क्या कविता होती. येस विहार निहार, इश्क वाला इश्कवाला लो. कुशल जेव्हा मला शायरी सुनत होता, मला तुझीच आठवण झाली की हा कुठं राहिला, येतच नाही हल्ली लाईव्ह वर. निहार म्हणते किसी के हाथ ना आएगा ये लड़का, किसी के हाथ ना आएगा ये लड़का, आएगा मेरे हाथ में, देख लेना मुंबई में आकर ढूंढ कर मारूंगी तुझे. योगेश दादा ताई सकाळी नवीन मोबाईल घेतला. वा वा वा, कुठला घेतला, कोणत्या कंपनीचा घेतला? अनिकेत दादा म्हणते वय 32. हा वय 32 आहे माझं. मग 1,32,000 रुपये. ओ माय गॉड, कुठला घेतला, आयफोन का? कुशल म्हणतोय रात्रीचा चंद्र पण तुझ्या हसण्याने उजळतो, रात्रीचा चंद्र पण तुझ्या हसण्याने उजळतो, तू हसलीस की माझं मनही उजाडतं, तुझ्या एका नजरेत इतकी जादू आहे की माझा प्रत्येक दिवस तुझ्या आठवणीतच झुरतो. वा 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 वा, लय भारी. फुलतं तुझ्या हसण्यातच माझं सगळं जग दडलंय, फुलतं तुझ्या हसण्यात माझं सगळं जग दडलंय, तू जवळ असलीस की सगळं काही मिळाल्यासारखं वाटतं, तुझं नाव घेतलं की मन शांत होतं, कारण माझं प्रत्येक स्वप्न तुझ्याशी जोडलं असतं. वा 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 वा. इश्कवाला म्हणते लाईव्हला येण्याचं मुहूर्त नाही मिळत, लाईव्हला असते तेव्हा मी बिझी, मी फ्री असतो पण लाईव्ह नसते. असू दे कोई बात नाही.
योगेश दादा म्हणतोय ताई चेहऱ्याला पितांबरी लाव म्हणजे पूर्ण चेहरा उजळून निघेल. डॅम्बिस दादा गपरे योगेश. बघ ना नुसती माका चिडवत बसतात चिडवत. तो निहार तसो हिरोईन इली मग योगेश दादा सांगता पितांबरी लाव. काल कोणीतरी माका काहीतरी आणखी सांगलेलं आहे काहीतरी लाव म्हणून. काय सांगलेलं आहे तुयाच सांगलेलं असतं योगेश दादा है ना काहीतरी सांगितलेलंच तुया. काय पण सांगत बसतात एखाद्या वेळी ना मी लावलंय ना तर मी तुमच्याच नावावर घालतले की युट्यूब मध्ये माका ह्या माणसांनी सांगलंय सगळं लाव. 2:30 वाजले. जेवण सगळ्यांनी जेवण झालं असतं मा. ला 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 बोलले रे शन माझे बोलले रे. मंडळी पटापटा लाईक करा. कोकणची प्रीती या चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा सर्वांनी. आणि चेहरा ड्राय झाला असेल तर योगेश दादा सांगताय चेहऱ्याला पितांबरी लावा म्हणजे चेहरा पूर्ण उजळून निघेल. बायको गेली माहेरी आणि काम करी पितांबरी. संदीप दादा म्हणताय तू जेवलंस काय. नाही हो दादानू नाही जेव मी जेवतलंय. सोनाली लेले ब्लॉग. हाय सोनाली. सलोनी हाय सलोनी हाय. कुठून आहेस तू. अनिकेत म्हणतोय काळजाचो मोबाईल करो. काळजाचो मोब करो म्हणजे काय. यश म्हणतोय हाय यश खूप दिवसांनी आलायस तू लाईव्हला. संदीप दादा गाणं छान होतं बोल जरा कुठलं. फुलले रेशन माझे फुलले. हा काय आयफोन तो सुद्धा रोख कॅश. काय म्हणते श्रीमंत माणूस तुम्ही. तुमच्याकडे आंबे असत. कौशल्याची बायको. वा कौशलची बायको आली. हाय वहिनी नमस्कार. भिवंडीवरून आहात तुम्ही. स्वागत आहे. खूप छान. कसे आहात तुम्ही. कौशल दादा कुठे गेला. पळाला कौशल दादा. वहिनीला घाबरून पळाला. संदीप दादा म्हणताय फुलले रेशन माझे. ओके फुलले रेशन माझे फुलले रे. फुलले रेशन माझे फुलले रे. पानानी वेलीनी. लॅरिस येत नाही आहेत मला मोबाईलमध्ये बघावे लागतात. इश्कवाला लो म्हणतोय शायरी. एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई. एक अजनबी हसीना से यूं मुलाकात हो गई. दिन के उजाले में जैसे कोई खास बात हो गई. धूप भी फीकी लगी उसके चेहरे के आगे. उसकी एक मुस्कान ही बरसात हो गई. वा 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 वा. इश्क वाला लो म्हणतोय न चांद था न तारे ना कोई ख्वाबों की रात. फिर भी दिलों को लगा जैसे जन्नत साथ हो गई. वो गुजरी पास से और कुछ बोले बिना ही मेरे दिन की पूरी कहानी उसकी याद हो गई. वा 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 वा. सलोनी म्हणते हो मला घाबरतात ना नक्की ना. घाबरतात की नाही घाबरत. इश्काला म्हणते शन नाही. मग तुम्हाला कसं कळलं ते लाईव्हला आहेत माझ्या त्यांनी सांगितलं का तुला. सलोनी ताई प्लीज चॅनलला जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझं लाईव्ह येईल. आणि कौशल दादाच्या आधी तुम्हीच या माझ्या लाईव्हला. सलोनी म्हणते बाय जॉब आहे. ओके सलोनी ताई चॅनलला जॉईन व्हा. सबस्क्राईब करा. योगेश दादा म्हणते तोंडाला काही पण लाव पण माझं नाव सांगू नको नाहीतर कुडाळवाले येतील मला मारायला कणकवलीला. मी तुझंच सांगणार. तू काय सांगितलंस. पितांबरी. पितांबरी सांगितलेस तू. शंकर कोथुले हाय शंकर दादा नमस्कार. संदीप दादा म्हणते मस्त आवाज आहे तुझा थँक्यू.
निहार म्हणतोय किसी के हाथ ना आएगा ये हिरोईन. ए डॅम्बिस, यार नुसती चिडवा चिडवी करत बसतात. डॅम्बिस. निहार जेवलास का तू? आज से मेरा फेवरेट कलर कोणता आहे? हा कलर हिरोईन कोणता? कोणता कलर म्हणतोय रे? अनिकेत दादा म्हणते मोग तुझो कितलो आशेलो प्रितोय ना बोलतन मोको परत परतो ना बोललो ये तोलो मगो म्हणा ओ तुका. हे भगवान मेरे सर के ऊपर जा रहा है रे, ये क्या हो रहा है, मुझे कुछ समझ में नहीं आ रहा है. अरे मराठीमध्ये सांग रे, मला नाही येत. निहार म्हणते फ्रँकी खाल्ली आणि बदाम शेक. डब्बा नेत नाही रे तू ऑफिसला. सलोनी म्हणते प्रीतम बरी नको शेण लाव. हा सलोनी तू लावतेस का? कौशल लावून देतो का तुला तुझ्या चेहऱ्याला शेण? म्हणून तू मला सांगतेस? हा कौशल, तू जर ना हे तुझ्या दुसऱ्या आयडीने जर आलास आणि असं बोललास तर मला अजिबात आवडलं नाहीये. एखाद्या गोष्टीची लिमिट असते, तिथं आपण तिथपर्यंत आपण बोलू शकतो. जर तू बोलत असेल किंवा तुझी वाईफही असेल, काही असेल, कोणी बोलत असेल, पण मला फालतू बोललेलं आवडत नाही. नीट बोलायचं असं यायचं. अजूनपर्यंत मी रिस्पेक्टने बोलत होती, त्यामुळे रिस्पेक्टमधनेच बोलायचं. टिफिन साईडला ठेवलाय. हा टिफिन खात नाही. ओके. इश्क चेहरा क्या देखते हो दिल, चेहरा क्या देखते हो दिल में उतर कर देखो ना. मौसम पल में बदल जाएगा, पत्थर दिल भी पिघल जाएगा, मेरी मोहब्बत में इतना असर देखो ना, कितना असर देखो ना. अनिकेत दादा गाणो असा कोकणी. ओके गाणो असा काय? अनिकेत म्हणताय गाणं असं कोकणी. आणि सलोनी म्हणते हो. अनिकेत म्हणते कौशल शांत व्हा. सलोनी म्हणते वाईफ आहे सॉरी वहिनी. सलोनी म्हणते अरे दुसऱ्यांना बोलताना थोडासा विचार कर. मी तुला सांगितलं तुझ्या चेहऱ्याला शेण लाव, तुला आवडेल का? लावशील का तू शेण? त्यामुळे मी जर तुझी रिस्पेक्टने बोलत असेल तर तूही रिस्पेक्टने बोलायचं, नाही तर लाईव्हला थांबायचं नाही. मला अशा माणसांची किंवा अशा सबस्क्रायबरांची काही गरज नाहीये. यू गो ना. प्रशिक म्हणतोय आलो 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 ताई, गायछाप टाकून लाईक करून आलो. गायछाप टाकून लाईक केलं, धन्यवाद. अनिकेत दादा म्हणते सलोनी सायलेंट. अशा माणसांची मला काही गरज नाही माझ्या लाईव्हवर. एखादा कोकणातला माणूस येऊन कोकणातल्या माणसांना असं बोलतोय, असल्या माणसांची काय गरज आहे ना. शेण लाव, पितांबरी नको शेण लाव. अरे त्याने कोणतो त्याने पितांबरी सांगितली, पण तू काय बोललास ह्याचं लक्षात ठेव. आणि एक लेडीज आहेस म्हणून सांगतेस आणि तुला लेडीजला तू असं बोलतेस. इथूनच समजतं मेंटॅलिटी. ए परी खुशी इकडे मोबाईल आण जरा. मोबाईल घेऊन ये. ताई आज फिश खाल्ले मी. ओके आज फिश खाल्लात का? वा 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 वा. मोबाईल दे जरा, मोबाईल दे. जाऊ दे प्रिया. लोकेश नाही देवा. लोकेश नाही देवा म्हणजे काय? रूप माझे जसे झलक कोकणची ग, मन समिंदर तनु नदी वळणाची ग, गर्दी झाडीतली ताट. इथं थोडस चुकतंय. दे जरा मोबाईल. आमराई परी माझी काय सजना, कोकणची चढवा हो नाकवा, इच्छा गोवाला कोकण दाखवा.
हो, अशी कोकणची जळवा नकळ हिच्या घोवाला कोकण दाखवा. ओके. योगेश ताई सलोनी लावते वाटतं तोंडाला शेण. अनिकेत दादा म्हणते माका जम्मू वरून हवतेला ऍपल. ओके, पाठवते दादा. अनिकेत दादा पाठवते. केस काळे हा अजून भारी दिसात. ओके. गिरीश दापोकर. हाय गिरीश दादा, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? स्वागत आहे. प्लीज ज्यांनी ज्यांनी लाईक नाही केले त्यांनी चॅनलला लाईक करा. गिरीश दादा कुठून आहात? स्वागत आहे. कोकणची प्रीतिया ताई. कोण काय बोललं लगेच सांग. मी कोणाला सांगणार नाही, मी स्वतःच आन्सर देते. सलोनी रडते हसते काय माहिती नाही, मला नाही बोलायचे. ताई मी तुझा भाऊ नाही का ग? आहात दादा, पण मी माझं मॅटर मी सॉल्व करते. मी कोणाला सोडत नाही बघा. मग उगाच मी जर एखाद्याची रिस्पेक्ट ठेवून बोलत असेल ना, तर त्याने आधी चांगलं बोलायचं, नंतर नाही. स्टार्टिंगलाच कोण वाईट बोललं मी त्यांना इग्नोर करून सोडते. माझी बहीण सॉरी ना बॉस. ताई असं तुम्ही कसं बोलू शकता यार दुसऱ्यांना? इट्स ओके. इट्स ओके सलोनी ताई, इट्स ओके. स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, आमचा प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. सलोनी म्हणते मी पण कविता करते. ओके, कर. बेस्ट ऑफ लक. योगेश दादा म्हणते ताई मी चुकलो, मला माफ कर. नाही दादा, तू भावाप्रमाणे माझ्यासाठी बोललात, पण अशांना मला जे लोक हे करतात त्यांना मी ठेवत नाही बघ. मी लगेच आन्सर देऊन ठेवते. मी कोणाबद्दल मनात ठेवत नाही. मी सगळं जे आहे ते तोंडावर बोलून मोकळी होते. योगेश दादा म्हणतोय नाही. मधू म्हणतायत
यूट्यूबचे मिळवण्यासाठी काय काय प्रोसेस आहे मधु ताई चॅनलच्या काय क्रायटेरिया आहेत त्या पूर्ण कराव्या लागतात. वॉच टाइम, सबस्क्रायबर. अनिकेत दादा म्हणते तू बोल. चला चला जेवून घेऊया, चला जेवून घ्या चला. लक्ष नाही देव. ओके, तेच लक्ष नाहीच देऊच कोणावर. परी खुशी. शिवाजी दादा म्हणते ताई कुठून बोलता? मी कोकणातून बोलते दादा, तुम्ही कुठून आहात? पटापट सर्वांनी कमेंट करा. कोकणची प्रीती आहे या चॅनलला. कमेंट करा सर्वांनी. लाईव्ह कधी चालू केली होती? 1 तास 25 मिनिटं झाली रे. 1:30 वाजता केलेली. पूजा शिस्ते म्हणते ताई तू काय करतेस? पूजा ताई मी हाऊसवाईफ आहे आणि माझं चॅनल आहे कोकणची प्रीतिया. पूजा ताई तू कुठून आहेस? आणि नक्की चॅनलला जॉईन हो. आपलं रोज लाईव्ह असतं, संध्याकाळचं पण असणार आहे, तर 7 वाजता असणार आहे. तू पण जॉईन हो. गोविंद दादा किदे चला? आता किदे नाही वाढतंय, जोक वाढतंय पोरग्यांका. पटापट लाईव्हला जॉईन व्हा सर्वांनी. स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन. रात्री भेट लाईव्ह. होय 7 वाजता लाईव्ह घेतलंय. 7 वाजता लाईव्ह नक्की आहे सगळ्यांनी. संध्याकाळी 7 वाजता लाईव्ह असणार आहे आपलं. मी कृष्णघाट मिरज मधून बोलते. ओके पूजा ताई, कृष्णघाट वरून बोलताय का? सातारा. नक्की या पूजा ताई, चॅनलला जॉईन करा आणि तुम्हाला आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून संध्याकाळचं जे लाईव्ह असेल ना ते तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके पूजा ताई, खूप खूप छान वाटलं तुम्ही आलात माझ्या लाईव्हला. गोविंद दादा 48 नंबर लाईक डन. थँक्यू पूजा ताई. तुम्ही नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गोविंद दादा म्हणते, पूजा ताई म्हणते तू काय करते? लाईव्ह कधी चालू केली होती? ओके योगेश दादा, पण काही सांगशील तरी कोणी काय कमेंट? अरे योगेश दादा तू म्हटलंस ना पितांबरी लाव, त्यानंतर एक नाव काय त्यांचं सलोनी ताई होते, त्या बोलल्या की पितांबरी नको शेण लाव. सुंदर असा आमचो ह्यो कोकण. परी जोगे दोघांनी पण. हा घे खुशी, तुझं भाजीचं ताट घे. कोविद दादा, महाराष्ट्रात थंड हवेचे ठिकाण कोणते आहे? महाबळेश्वर आहे. माका डीएम कोर रात्री. डीएम कसा करू? लाईव्ह वर डीएम थोडाच करतात. अरे नोटिफिकेशन वर बेल आयकॉन वर क्लिक कर ना, मग तू काय येतली माझी लाईव्हची. सलोनी म्हणते माझी बहीण म्हणजे घरातला आनंद आहे, भांडण जरी होत असलं तरी तीच माझी जान आहे. थँक्यू सलोनी. पूजाताई म्हणतायत हो. योगेश दादा, ताई कमेंट करताना व्यवस्थित करा, ती एकटी नाही, मी तिचा भाऊ आहे, पण तिच्याबरोबर लाईव्हवर असतो जर कोणी लहानपण. अनिकेत दादा म्हणतायत सलोनी. योगेश दादा म्हणते जर कोणी घाण कमेंट केली तर मी आहे आणि तुम्ही आहात, मग शिव्या घालायचा पण मागे पुढे बघणार नाही, फक्त एकदाच सांगतोय. नाही दादा, मला कोणालाही शिव्या वगैरे तुम्ही कोणी घातलेले मला आवडणार नाही. मला जर कोणी बोललं तर त्याला मीच भडणार. आणि ती सलोनी सॉरी बोलली, त्यामुळे मी तिला इट्स ओके बोलली, विषय खतम. पण यापुढे पण सांगते, जर मला कोणी बोललं तर मी त्याला इग्नोर नाही
करू शकते, पण कसं जर त्याने पहिलीच कमेंट घाण केली तर मी त्याला इग्नोर करते, पण चांगले करून नंतर वाईट कमेंट करतात तेव्हा जरासं सटकतं. त्यामुळे कोणी कोणाला शिवाय नको बस. पटापटा कमेंट करा. 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी, 50 लाईक्स होऊन जाऊ दे. अनिकेत सुद्धा फालतू कमेंट नका करू. येस अनिकेत दादा, तेच सांगते, नका म्हणजे असं एखाद्याला मन दुखेल असं नका बोलत जाऊ. माझंच नाही सांगते, कोणाच्या पण लाईव्हवर जा, एखाद्याचं मन दुखेल असं बोलत नका जाऊ. गोविंद दादा, पट पट पटापट, लक्ष्मी घर के अंदर, प्रसन्न घर के अंदर आएगी, पट पट पटापट. ओके सलोनी ताई, तू सॉरी बोललीस ना, इट्स ओके. बाय सलोनी ताई, संध्याकाळी नक्की ये, कदाचित आपली चांगली मैत्री होईल या गोष्टीनंतर. ओके. सलोनी म्हणते पूजा ताई, मराठी माणसाला पुढे घेऊन चला. येस नक्की ताई, हेच आहे आपलं ध्येय. अनिकेत दादा, एलिन वन व्हिडिओज, तुमचं चॅनल मॉनिटाईज झाले का? नाही, अजून नाही झालंय. तुमचं झालंय का? मन हळवं का तुझा? मन हळवं आहे तुझं. येस सलोनी, मी कोणाला काही बोलत नाही वाईट, आणि मला कोणी बोललेलं मला ते म्हणजे आता बघा, कौशल बोलला, कारण तो मगापासून खूप छान बोलत होता. त्यानंतर तू बोललीस तू त्याची वाईफ आहेस. त्यानंतर तू असं थोड्या वेळाने चांगली बोललीस, त्यानंतर तू एकदम असं पटकन बोललीस, ते मला लागलं. जर तू अनोळखी असशील मला काही नाही फरक पडला असता. झटपट लाईक करा. येस झटपट लाईक करा मंडळी. योगेश दादा म्हणताय ताई राग शांत झाला सध्या, एकदा स्माइल कर. मला राग नाही आलेला, राग खरंच नाही आलेला, राग नाही आलेला. सलोनी को माफ किया. येस सलोनी को माफ किया. गोविंद दादा ग प्लीज 50 नंबरला लाईक करा. बघू कोण करते 50 नंबरला लाईक. पटकन होऊन जाऊ दे 50 लाईक्स. 50 लाईक्स होऊन जाऊ दे मंडळी. करणार का 50 लाईक्स मंडळी? सावली सलोनी तेरी नील सी आंखें, इनमें न जाने कहाँ खो गया है मेरा दिल. वाव 51 लाईक झाले आहेत. व्हेरी नाईस, व्हेरी नाईस. थँक्यू सो मच मंडळी. पटापटा सर्वांनी लाईक करा, चॅनलला जॉईन व्हा. थोडा वेळ अजून असेल लाईव्ह आपलं. परी 50 वरून परत 51 वरून 50. हे काय लाईक असं कोण करतंय? गोविंद दादा म्हणते, सलोनी म्हणते शिवाजी महाराज मंदिर भिवंडी मराठेपडा बघायला या. हो हो सलोनी, नक्की येऊ, नक्की येऊ. गोविंद दादा म्हणते एक चपळ व भित्रा प्राणी ससा. ससा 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 खूप भित्रा आहे तो, हार्ट अटॅकने पण मरतो आणि खूप चपळ पण आहे, चपळतो. सलोनी म्हणते प्लीज. ओके सलोनी ताई, नक्की येऊ आम्ही. अभिजित शिंदे म्हणताय श्री स्वामी समर्थ महाराज की जय. पाय लागू. रामकृष्ण हरी. ताई तू कशी आहेस? तुझं मनापासून स्वागत आहे. तुझं भाऊ आलं आहे, माझा भाचा भाची मामाचं मामा आलं आहे. ताई मी लाईक केलं आहे, भाऊ आलं आहे. थँक्यू सो मच. थँक्यू अभिजित दादा. कसे आहात तुम्ही? जेवलात का? इश्कॉला म्हणते आमचं यो कोकण भारी, नारळ पोपळी झक्कास. लाईक नाही केला तरी चालत, पण कमेंट तरी टाक एक एक खास. येस व्हेरी नाईस. मस्त मस्त मस्त. गोविंद दादा म्हणतात ओके. अभिजित दादा ताई कोकण कधी आली आहे? कोकणात नाही आली आहे दादा अजून, वेळ आहे यायला, मे मध्ये येणार. सलोनी म्हणते बाय बाय. सलोनी रात्री नक्की येऊ, भेट लाईव्हला आणि चॅनलला जॉईन कर. हो तर मंडळी
कृष्णा मग कुठे आहे? काय मग कुठे आहे? हाय कृष्णा, कुठून आहेस तू? डायरेक्टच मग कुठे आहे? मग कुठे आहे? मग बाथरूम मध्ये असतो मग बाळली सोबत. तू कुठे आहेस? दीपा म्हणतायत, दीपक म्हणतायत हाय कुडाळची हिरोईन. हॅलो दीपक दादा, कसा आहेस तू? अभिजित दादा म्हणते ताई अजून नाही झालं जेवण. नाही नाही दादा, नाही अजून जेवलो, मिस्टरांची वाट बघते. कृष्णा दादा म्हणतायत ठाणेवरून बोलताय का? वा वा वा. काय म्हणते ते, मुंबईची माणसं तुम्ही, मुंबईकर. जय मुंबईकर. मी कोकणकर. प्लीज चॅनलला जॉईन व्हा. रोज आपलं लाईव्ह असतं, दुपारचं, संध्याकाळचं आणि सकाळचं पण असतं. चॅनलला नक्की जॉईन व्हा. बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि आज संध्याकाळी लाईव्ह असणार आहे 7 वाजता, त्याची नोटिफिकेशन येईल जर तुम्ही सबस्क्राईब केलं, बेल आयकॉनवर क्लिक केलात तर. ताई तू कुठे आहे? अभिजित दादा मी जम्मू काश्मीरला आहे. स्वर्गापेक्षा सुंदर आसा. कुशल म्हणतोय मी चाललो उद्या वळणेश्वरला. ओके ओके, जा जा. बेस्ट ऑफ लक. कृष्णा दादा म्हणतोय कोकणातील माणसांना नमस्कार. थँक्यू कृष्णा दादा, थँक्यू सो मच. कुशल म्हणतोय फिरायला ये. नक्की येईन, जाऊन ये तू. इश्कॉलाने कमेंट तरी टाक ना भावा, नाहीतर पुढच्या कमेंट तरी टाक ना भावा, नाहीतर पुढच्या पोस्टला टॅग करून सगळ्यांसमोर पहिले तुलाच उडवीन धुवा. योगेश दादा म्हणते बाय ताई, जातो आता मी. काही चुकलं असेल तर माफी असावी. तुझाच भाऊ योगेश दादा, तुझं काहीच चुकलं नाहीये भावा. तर मंडळी मी पण आता जाते. बाय बाय, टेक केअर. संध्याकाळी आपण 7 वाजता नक्की भेटू. त्याची मी पोस्ट टाकणार आहे, तर नक्की. अभिजित दादा ताई जम्मू काश्मीरवर काय घेऊन ये? ॲपल घेऊन येते, ॲपल. इश्कॉला म्हणतोय बाय बाय, गेम ओव्हर बाय. कौशल म्हणते म्युझिक कॉपीराईट लागेल. नाही लागत यार. काय सांगतोस म्युझिक कॉपीराईट लागेल म्हणून? गाणं बोललं तर रिंगटोन वरून. ओके. हा, मिस्टरांचा फोन आलेला की तू जेवून घे, त्यांचा फोन आलेला. योगेश दादा कारण ताई मी जे तुला बोललो ते माझं मन मलाच खात राहिलं आहे. अरे दादा असू दे रे, तू मस्करीत बोललास, त्याचा अर्थ असा नव्हता. जाऊ दे ना, सोड ना. मी पण ब्लॉगर आहे. ओके कुशल, बाय बाय. संध्याकाळी भेटू. व्हिडिओ बोल. काय व्हिडिओ बोलू? कुशल काय सांगतो व्हिडिओ बोल म्हणजे? आणि योगेश दादा तू मनाला वाईट वाटून घेऊ नको, हे चालतंय. व्हिडिओ बघ. ओके, कमेंट कर, मग मी बघते मी तुला व्हिडिओला. बाय. योगेश दादा तुला बोललो पण माझ्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. अरे यार, मी तर काय तुझं डोक्यातच घेतलं नाही. आपली मस्करी चाललेली नाही. मला कमेंट कर, माझ्या व्हिडिओमध्ये जाऊन एखाद्या लॉंग व्हिडिओला वगैरे कमेंट कर, त्यानंतर मी बघते. इथून मला शोधून नाही भेटणार. मला आयडी स्क्रीन शॉट मार. अरे नाही होणार तसं. मी बघते, खूप भयंकर आयडी येतात सगळ्यांच्या. तू फक्त एवढंच कर, मला कमेंट कर. ओके, बाय बाय, टेक केअर. संध्याकाळी 7 वाजता भेटू आपण सर्वांनी.